नमस्कार. संपूर्ण भारतभरामध्ये हलाल उत्पादन मुक्त भारत हे अभियान सुरू आहे. गणेश उत्सव असेल किंवा आता दिवाळी सुरू होते आहे. दिवाळी ही हलाल मुक्त दिवाळी साजरी झाली पाहिजे, यासाठी हिंदू राष्ट्र समन्वय समिती, हलाल सक्तीविरोधी कृती समिती, त्याचबरोबर हिंदू जनजागृती समिती आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक संपूर्ण देशभरामध्ये हे अभियान राबवण्यात येत आहे. वास्तविक पाहता दिवाळीतली मिठाई असेल, खाद्यपदार्थ असतील, त्याचबरोबर सौंदर्य प्रसाधनं असतील आणि अन्य उत्पादन आणि वस्तू असतील, याला FSSAI म्हणजे सरकारचे एक अधिकृत मानांकन देणारी एजन्सी असताना अवैधरित्या हलाल सर्टिफिकेट देणाऱ्या एजन्सीची आवश्यकता काय आहे, हलाल उत्पादनांची आवश्यकता काय आहे, हा मूलभूत प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. जमियत उलेमा हिंद पासून ज्या सर्टिफिकेट देणाऱ्या संघटना आहेत, या सर्व संघटनांचा पैसा हा देशभरातल्या देशविरोधी कारवाया करणाऱ्या आतंकवाद्यांच्या केसेस चालवण्यासाठी वापरला जातोय. एकटी जमियत उलेमा हिंद 700हून अधिक केसेस आतंकवाद्यांनी चालवत आहे. त्यामुळे हलाल उत्पादन खरेदी करणं म्हणजेच इनडायरेक्टली अप्रत्यक्षरित्या आपण आतंकवाद्याला मदत करतोय का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. त्यामुळं आपल्याला यावर्षीची दिवाळी ही हलाल अवैधरित्या जे हलाल उत्पादन वितरण केली जात आहेत, या उत्पादनांना आपल्याला घ्यायचं नाहीये. आपल्याला आपली दिवाळी, आपली खरेदी आणि आपली उत्पादनं, आपली माणसं या प्रकारे हा विचार करायचा आहे. म्हणून आपण हलाल मुक्त दिवाळी हे अभियान सुरू केलेलं आहे. आपण सर्वांनी सहभागी व्हावं.